नमस्कार विद्यार्थी मित्रो. अकाउंट्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न्स याचा फर्स्ट टॉपिक आपण आज लर्न करणार आहोत. लर्न ऑल टॉपिक ओनली इन 4 लेक्चर्स. आपण हा जो नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचा टॉपिक आहे हा फक्त 4 लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ प्रेझेंट करत आहेत S&G कॉमर्स प्रोफेशनल अकॅडमी 11-12 कॉमर्स ऑल सब्जेक्ट्स. व्हॉट्सअप 8888906506. If you have any queries regarding this topic, then you WhatsApp us on this number. तर जाऊयात डायरेक्टली आपल्या टॉपिककडे. अकाउंट्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न याचं इंट्रोडक्शन आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. तर इंट्रोडक्शन. NPO or not-for-profit organization, also renowned as a non-business organization or non-profit establishment, is staunch towards certain social principles or prescribing for a shared point of view. According to economic terms, it is an establishment that utilizes its surplus of the revenue to additionally attain its ultimate aim, rather than allocating its income to the entity's leader, shareholders, or members. इंट्रोडक्शनमध्ये काय सांगते आहे, अकाउंट्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नच्या NPO किंवा नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन याला असं म्हणतो. ऑल्सो रिनोन्ड ॲज अ नॉन बिझनेस ऑर्गनायझेशन, याला नॉन बिझनेस ऑर्गनायझेशन असंही आपण संबोधत असतो. ऑर नॉन प्रॉफिट एस्टॅब्लिशमेंट इज स्टॉन्च टू अ सर्टन सोशल प्रिन्सिपल्स ऑर प्रिस्क्रायबिंग फॉर शेअर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू. याला जे असतात एस्टॅब्लिशमेंटला सर्टन सोशल प्रिन्सिपल्स असतात आणि प्रिस्क्रायबिंग फॉर अ शेअर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू, म्हणजे कोणाला समाजामध्ये सेवा पुरवण्याच्या उद्देशानेच हे एस्टॅब्लिश झालेले असतात. अकॉर्डिंग टू इकॉनॉमिक टर्म्स, इट इज अन एस्टॅब्लिशमेंट दॅट युटिलायझेस इट्स सरफिट्स ऑफ द रेव्हेन्यू. म्हणजे इकॉनॉमिकच्या टर्ममध्ये जर आपण पाहायला गेलं तर इकॉनॉमिकच्या टर्ममध्ये जे एस्टॅब्लिशमेंट झालेले आहेत यांच्या एस्टॅब्लिशमेंटचा जो एक्स्ट्रा प्रॉफिट झालेला असेल, म्हणजे सरफिट यांच्यामधून जे काही उत्पन्न होईल ऑफ रेव्हेन्यूज टू ॲडिशनली अटेन इट्स अल्टिमेट एम. ॲडिशनली अटेन इट्स अल्टिमेट एम म्हणजे काय, त्या नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशनचं जे काही एम आहे ते अटेन करण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी ते त्याच्यावरती ते एक्सपेंड करत असतात. म्हणजे जो रेव्हेन्यू रिकॉग्नाइज झालेला आहे तो एक्सपेंडिचर कशावर करतात, टू अटेन अल्टिमेट एम, रॅदर दॅन ॲलोकेटिंग इट्स इन्कम द एंटिटीज लीडर. काय सोडून, म्हणजे जे काही प्रॉफिट त्यांना एक्स्ट्राचं झालेलं आहे तो एंटिटीज लीडरमध्ये प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट करण्यापेक्षा ते समाजाला काहीतरी देणं लागतात ह्या भावनेने समाजामध्ये किंवा एखाद्या स्पेशल आर्टसाठी किंवा कोणत्या तरी गोष्टीसाठी ते त्याच्यावरती एक्सपेंड करत असतात. ऑर शेअर होल्डर्स ऑर मेंबर्स यांना तो प्रॉफिट न देता तो त्यांचं अल्टिमेट एम जे आहे टू प्रोव्हाइडिंग सर्व्हिसेस याच्यावरती ते कॉस्ट करत असतात. पुढचा पार्ट, व्हॉट इज अ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. आपण इंट्रोडक्शन तर पाहिलं, परंतु तुमच्या मनामध्ये एक कन्सेप्ट आले असेल की प्रोव्हाइडिंग अल्टिमेट गोल्स. ओके, एक्सपेंड अल्टिमेट गोल, जे काही रेव्हेन्यू रिकग्नाइज झाल्यानंतर आहे ते एक्सपेंड करत असतात कशासाठी, टू गेटिंग ऑर टू अचीव देअर गोल्स. आता गोल कोणत्या प्रकारचे असतात, तर टू प्रोव्हाइडिंग सर्व्हिसेस ॲट फ्री ऑफ कॉस्ट ऑर ॲट मॉडरेट कॉस्ट. हूम, टू द सोसायटी ॲट लार्ज ऑर टू द मेंबर्स ऑफ द कन्सर्न. एकतर समाजाला पुरवायचं, नाहीतर त्याचे जे काही कन्सर्नचे मेंबर्स आहेत त्यांना पुरवायची सेवा. ॲट फ्री ऑफ कॉस्ट, फुकटमध्ये, किंवा ॲट मॉडरेट कॉस्ट, म्हणजे जेवढा त्यांना सेवा पुरवण्यासाठी खर्च आला तेवढाच, विदाऊट ऑर एक्सक्लुडिंग द प्रॉफिट. प्रॉफिट याच्यामध्ये घ्यायचा नाही, कारण वरी हेडिंगच काय दिलेलं आहे, नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. तर पाहूयात, व्हॉट इज अ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. Not for profit organization are the establishments that are utilized for the welfare of the community and are set up as a charitable association. Set up as काय असतं यांचं, charitable association, which operate without any motive for profit. ते ऑपरेट करत असतात परंतु त्यांचा मोटिव्ह हा प्रॉफिट नसतो. Their primary objective is to furnish services to a specific class or to the public at larger picture. त्यांचं जे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह असतं, म्हणजे सपोज एखादी रिलिजियसची असेल, एखाद्या धर्माची असेल तर त्या धर्मातल्या, ओल्ड एज असेल म्हणजे म्हाताऱ्या माणसांसाठी किंवा थकलेल्या माणसांसाठी जे काय असतं वय झालेल्या माणसांसाठी, त्याच्यामध्ये फक्त त्याच माणसांचा विचार केला जाणार. म्हणजे याच्यामध्ये जो गोल प्रोव्हाइड करत असतात ते गोल वेलफेअर ऑफ द कम्युनिटी
and are set up as a charitable association which operates without any motive for profit. Their primary objective is to furnish services to a specific class or to the public at larger picture. Usually they do not produce, buy or sell commodities. नॉर्मली पाहायला गेलं तर ते कोणत्याही प्रकारचं प्रोडक्शन करत नाहीत, खरेदी करत नाहीत, विक्री करत नाहीत, मोठ्या प्रमाणात म्हणतोय हा. अँड मे नॉट हॅव क्रेडिट ट्रान्झॅक्शन, जास्त करून क्रेडिट ट्रान्झॅक्शन तर यांच्याकडे चालत नाही. देअरफोर दे नीड नॉट मॅनेज मेनी बुक्स ऑफ अकाउंट्स ॲज द ट्रेडिंग एंटिटीज डू. नॉन ट्रेडिंग कन्सर्न आहे, ओके, जसे की नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. म्हणून यांचे ट्रेडिंग एंटिटीज ज्या प्रकारे बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करत असतात त्या प्रकारे यांना बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याची गरज नाही. अँड ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, द फंड्स रेज्ड बाय सच एस्टॅब्लिशमेंट्स आर क्रेडिटेड टू द जनरल फंड ऑर कॅपिटल फंड. हे जे काही संस्थान त्यांनी टाकलेलं आहे, जे काही स्थापना त्यांनी केलेली आहे ह्या सेवाभावी संस्थाची, याच्यामधून जो काही वर्गणी गोळा होणार आहे किंवा जी काही वर्गणी गोळा होणार आहे या वर्गणीतला तो भाग जनरल फंडला किंवा मग सरळ ते कॅपिटल फंडमध्ये ट्रान्सफर करत असतात. द मेजर सोर्सेस ऑफ देअर इन्कम, मोठा जर सोर्स पाहायचं झालं यांचं, नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन्स नॉर्मली पाहायला गेलं युजली आर सबस्क्रिप्शन्स फ्रॉम देअर मेंबर्स. जी काही वर्गणी मिळणारी आहे त्यांच्या मेंबरकडून, हा सगळ्यात मोठ्या प्रमाणाचा भाग यांचा सोर्स ऑफ इन्कम असं म्हणू शकतो. सोर्स म्हणजे या मार्गाने पैसा येण्याचा भाग असू शकतो. दुसरा डोनेशन आहे. तिसरं इन्कम फ्रॉम इन्व्हेस्टमेंट अँड ग्रँट्स इन एड्स एटसेट्रा. ग्रँट्स त्यांना वेगवेगळे येत असतात. अशा प्रकारे नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचं स्ट्रक्चर असतं. जाऊयात पुढच्या मुद्द्याकडे. व्हॉट इज अकाउंटिंग रेकॉर्ड ऑफ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. NPOला कोणते कोणते अकाउंटिंग म्हणजे काय त्यांच्या अकाउंटिंग रेकॉर्ड्स मेंटेन करणं गरजेचं असतं. एव्हरी बिझनेस डील्स विथ इकॉनॉमिक पर्स्युट्स विथ अन इंटेन्शन टू अर्न अ प्रॉफिट. However, there are few establishments which functions with the intention to furnish services to its members as well as to the public. आजकालच्या जर समाजामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक व्यवसाय हा प्रॉफिट अर्न करण्यासाठीच एस्टॅब्लिश झालेला आहे. परंतु त्याच्यामध्ये काही व्यवसाय अशाही प्रकारचे आहेत जे फक्त आणि फक्त त्यांच्या मेंबर्सला किंवा सोसायटीमधल्या लोकांना सेवा पुरवण्याच्या हिशोबानेच ते एस्टॅब्लिश झालेले आहेत किंवा त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. परंतु आपण जर आजच्या युगामध्ये पाहायला गेलं, साधारणतः पहिला आपल्या दारावरती कोणीही येत असायचे मागायला वगैरे. जेव्हा तुम्ही लहान असताल त्यावेळेस तुम्ही पाहिलं तर ते सरळ झोळी पुढं करायची आणि पीठ नाहीतर काहीतरी धान्य खायच्या वस्तू ते मागत होते. परंतु जसा वेळ बदलली, जसा काळ बदलला त्यानुसार त्यांची मागण्याची पद्धतही बदलली. आता कोणी पीठ, मीठ वगैरे, भाकरी वगैरे अशा गोष्टी कोणी घेत नाहीत. मग आता काय घेतलं जातं तर आता ते म्हणतात 10 रुपये द्या, 5 रुपये द्या, 15 रुपये द्या, 20 रुपये द्या. कारण आत्ता प्रत्येक गोष्टीला मेजर केलं जातं फायनान्समध्ये म्हणजे पैशामध्ये. म्हणून तर every business deals with economic pursuits with an intention to earn profit. However, there are a few establishments which functions with an intention to furnish services to its members as well as to the public. The administrator of these establishments are entirely liable to the public and the members. जो कोणी ॲडमिनिस्ट्रेटर आहे त्याचे म्हणजे याची जी मॅनेजमेंट असते या नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नची जी मॅनेजिंग चालत असतं हे पूर्णपणे डेमोक्रॅटिक मॅनेजमेंट येत असतं. तर यांचं जे काही मॅनेजमेंट आहे हे पूर्णपणे डेमोक्रॅटिक मॅनेजमेंट आहे. म्हणून जे ॲडमिनिस्ट्रेटर आहेत दे आर द रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ अदर मेंबर्स. ओके, इलेक्शनमधून निवडून आलेले ते रिप्रेझेंटेटिव्ह असतात त्यांचे. द ॲडमिनिस्ट्रेटर्स ऑफ दिस एस्टॅब्लिशमेंट्स आर एंटायरली लायबल टू द पब्लिक अँड द मेंबर्स. देअरफॉर अकाउंटिंग फॉर नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन बिकम अ मस्ट. मग त्यांना याची जिम्मेदारी दिलेली असते ॲडमिनिस्ट्रेटरला. तर त्यांनी पूर्णपणे जो काही संस्थेत आलेला पैसा आहे, ट्रस्टमध्ये आलेला जो पैसा आहे त्याचा प्रत्येक 1 रुपयाचा ना 1 रुपयाचा हिशोब देणं बंधनकारक असतं मेंबर्सला आणि समाजाला.
मग यांना बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करणं गरजेचं बनून जातं, म्हणजे कंपल्सरी बनतं. इन्स्टन्सेस ऑफ सच एस्टॅब्लिशमेंट आर रिलिजियस. जर आपण पाहायला गेलो कोणत्या प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंट्स म्हणजे स्थापना असू शकतात, नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचे प्रकार कोणते असू, कशामध्ये येऊ शकतात. रिलिजियस धार्मिक असू शकतात, रिलिजियस ऑर्गनायझेशन्स, चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स म्हणजे दान वगैरे करणारे, जे काही एज्युकेशन चालवतात गरीब मुलांचे, किंवा कुठेतरी ओल्ड एज होम चालवत असतात, किंवा अनाथ मुलांसाठी काही ना काहीतरी चालवत असतात, अशा प्रकारचं. याच्यामध्ये बेस्ट एक्झाम्पल घेऊ शकतो बाबा आमटे आणि प्रकाश आमटे यांचं कुष्ठरोग्यांसाठी जे त्यांनी हॉस्पिटल चालू केलं होतं, त्याच्यासाठीचं एक्झाम्पल बेस्ट याच्यामध्ये बसू शकतं. एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स, ज्या काही एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स असतात, जसं तुमचे स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, ह्या सर्व प्रकारच्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स पण नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नमध्ये येतात. ट्रेड युनियन्स, जसं की मराठा चेंबर कॉमर्स किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या कॉमर्स येत असतात, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सांगू शकतात ग्राहक पेठ. जसं पुण्यामध्ये तुम्ही जर गेलात, ग्राहक पेठ म्हणून एक शॉप आहे, त्याच्यात जे कोणी ग्राहक असतात त्यांना होलसेलरची डायरेक्ट प्राईस तुम्हाला तिथं सेल आउट केले जात असते. चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स, ट्रेड युनियन्स, क्लब्स एटसेट्रा, हे सर्व नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नमध्ये येत असतात. क्लब्स म्हणजे कोणते, जे काही रोटरी क्लब आहे, लायन क्लब आहेत, या प्रकारचे क्लब, किंवा गोव्यामध्ये चालणारे क्लब आपल्याला याच्यामध्ये पाहायचे नाहीत. नाही तर तुम्ही म्हणताल की गोव्यातले क्लब हे पण नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न आहेत का, नाही, ते क्लब वेगळे आणि आपण इथं जे क्लब पाहतोय हे क्लब वेगळे. ओके, तर हे होतं व्हॉट इज अकाउंटिंग रेकॉर्ड्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन्स. हा पार्ट समजला असेल चांगल्यापैकी. जाऊयात पुढच्या गोष्टीकडे, पुढच्या कन्सेप्टकडे. व्हॉट इज अकाउंटिंग रेकॉर्ड्स ऑफ, ओके, त्याच्यातच पार्ट आहे. However, the NPOs do not manage any capital account. Instead, they manage capital fund, which is also known as the general fund that goes on stock peeling due to surfeit's initiative. आता याच्यामध्ये काय म्हणतात, नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न्स कॅपिटल अकाउंट मॅनेज करत नाही, कारण हे जे रिप्रेझेंटेटिव्ज आहेत हे इलेक्ट झालेले आहेत मेंबर्समधून. म्हणजे हे कोणी स्पेशली जास्त कॅपिटल वगैरे घेऊन आलेलं नाहीत. जसं की आपण पाहतो कंपनीजमध्ये, ज्याचं जेवढं जास्त कॅपिटल तेवढी त्याची वोटिंग जास्त, म्हणजे तिथं पर शेअर पर वोट असतं. परंतु याच्यामध्ये नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नमध्ये असं नाही. कोणी किती इन्व्हेस्टमेंट केली, कोणी किती कॅपिटल दिले, डोनेशन किती दिले, सबस्क्रिप्शन किती दिले, याचा काहीही संबंध येत नाही. मग याचा संबंध कशाशी येतो, तर याचा जो संबंध येतो हा येतो वन मेंबर वन वोट. म्हणजे तुम्ही जर एक माणूस असताल तर तुमचं एक वोट तिथं ॲप्लिकेबल ग्राह्य धरलं जात असतं. म्हणून इथं कॅपिटल अकाउंट मेंटेन न करता कॅपिटल फंड मेंटेन केला जातो. जी काही इनिशियली तुम्हाला सुरुवातीला वर्गणी मिळालेली आहे किंवा ज्या मार्गाने पैसा आलेला आहे त्या पैशामधून, म्हणजे सबस्क्रिप्शन्स असेल, डोनेशन्स असेल, ग्रँट्स असतील, लिगसीज असतील, ह्या वेगवेगळ्या सोर्सेस ऑफ इन्कममधून तुम्ही कॅपिटल फंड क्रिएट करत असता. They manage capital fund, which is also known as the general fund that goes on stock peeling due to surfeit initiated legacies. Surfeit initiated means surplus. सुरुवातीला जो काही सरप्लस झालेला आहे, जी काही लेगसी मिळालेली आहे. लेगसी म्हणजे काय, एका प्रत्येक पार्टचा आपण एक्झाम्पल पुढे पाहणार आहोत. लाईक मेंबरशिप फी एटसेट्रा रिसिव्ड फ्रॉम वन फायनान्शियल इयर टू द नेक्स्ट फायनान्शियल इयर. In fact, a proper structure of accounting is prudent to minimize the possibilities of embezzlement of the funds contributed by other donor and members. आता एम्बेझलमेंट याचं मिनिंग काय घेऊ शकतात, जे काही मेंबरनी किंवा जे काही डोनर्सनी तुम्हाला अमाऊंट डोनेट केलेली आहे याच्यामध्ये कोणताही गैरव्यवहार, गैरफायदा न घेता किंवा न होता व्यवस्थित अकाउंटिंग मेंटेन करून तुम्ही त्याचा पूर्ण हिशोब तुमच्या मेंबर्सला आणि डोनर्सला देण्याचा प्रयत्न करत असतात. या कारणांमुळे तुम्हाला बुक्स ऑफ अकाउंट्स नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचे मेंटेन करणं गरजेचं होऊन जातं. ओके, तर पुढची कन्सेप्ट आहे आपली व्हॉट इज अकाउंटिंग रेकॉर्ड्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन. नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशनमध्ये कोणते कोणते अकाउंटिंग रेकॉर्ड्स मेंटेन करणं गरजेचं आहे किंवा कोणते कोणते अकाउंट्स असतील, हा तुमच्या मनात येणारा पुढचा प्रश्न. तर जाणून घेऊया त्या तुमच्या प्रश्नाबद्दल, तुमच्या मनातल्या प्रश्नाबद्दल इन डिटेलमध्ये कोणते कोणते अकाउंटिंग रेकॉर्ड्स क्लिअर केले जातात. फॉर दिस कॉज वन हॅज टू प्रिपेअर देअर फायनल अकाउंट्स ड्युरिंग द क्लोजर ऑफ द अकाउंटिंग पिरियड and the general principles of accounting are completely
पर्टिनेंट इन देअर प्रिपरेशन ॲज मेन्शन्ड अर्लियर. द फायनल अकाउंट्स ऑफ NPO इनकॉर्पोरेट द फॉलोइंग. तर काय सांगितलं आहे, दिस कॉज वन हॅज टू प्रिपेअर देअर फायनल अकाउंट्स. एखादा व्यक्ती फायनल अकाउंट का बनवतो नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन ड्युरिंग द क्लोजर ऑफ अकाउंटिंग पिरियड. आता अकाउंटिंग पिरियड काहीही असू शकतो. हे बेसिकली पाहायला गेलं तर 11ची कन्सेप्ट आहे, परंतु आपण याला 12थमध्ये सर्वत्रच ॲप्लिकेबल केले जाते. पहा, अकाउंट अशा प्रकारचे, जसं की तुम्ही फर्स्ट स्टँडर्डमध्ये 1, 2, 3, 100पर्यंत शिकलात, 1000पर्यंत शिकलात, त्याच्यामध्ये टेबल शिकलात तुम्ही वेगवेगळे. हे टेबल तुम्ही पहिलीला शिकलात म्हणजे तुम्हाला 12वीला येत नाहीत असं आहे का? नाही, तो बेस झाला तुम्हाला इथे येणारच. त्याच प्रकारचं 11थमध्ये जे काही बेसिक प्रिन्सिपल्स, कन्सेप्ट्स, कन्व्हेन्शन पाहिलेले आहेत ते जोपर्यंत अकाउंटिंग तुमचं आहे तोपर्यंत तुम्हाला ते विचारलं जाणार. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला त्याला बेस्ट वेनी ॲप्लाइड करून कुठं ते ॲप्लिकेबल होतील आणि त्याचं कशाप्रकारे रिलेशन तिथं असू शकतं याचा संबंध आपल्याला जोडावा लागेल. मग इथं काय म्हणले, वन हॅज टू प्रिपेअर देअर फायनल अकाउंट ड्युरिंग द क्लोजर ऑफ अकाउंटिंग पिरियड अँड द जनरल प्रिन्सिपल्स. जनरल प्रिन्सिपल्स ऑफ जनरली ॲक्सेप्टेड अकाउंटिंग प्रिन्सिपल्स गॅपने दिलेले असतात. ओके, GAAP मीन्स जनरली ॲक्सेप्टेड अकाउंटिंग प्रिन्सिपल्स. ह्या प्रिन्सिपललाही त्यांना फॉलो करावं लागतं. आर कम्प्लिटली पार्शनेंट इन देअर प्रिपरेशन ऑफ मेन्शन्ड अर्लियर. ज्यावेळेस ते नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचं फायनल अकाउंट प्रिपेअर करत असतात त्यावेळेस त्यांना या प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच त्यांना अकाउंटिंग मेंटेन करावी लागते. द फायनल अकाउंट्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन इनकॉर्पोरेटेड द. खालील प्रकारे इनकॉर्पोरेटेड मीन्स NPO इनकॉर्पोरेट द. अशा फॉलोइंग म्हणजे खालील प्रकारे त्यांना नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नचे अकाउंटिंग मेंटेन करावे लागते. पहिलं, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट मीन्स इन्कम अँड एक्सपेंडिचर. इन्कम मीन्स रेव्हेन्यू, दॅट इज द रेव्हेन्यू रिसिप्ट्स. एक्सपेंडिचर मीन्स an amount paid for some benefit received to the not-for-profit organizations. Second, receipt and payment account means cash similar to cash account. एक अकाउंटबद्दल आपण पुढे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. नेक्स्ट आहे बॅलन्स शीट. इट इज अ स्टेटमेंट, इट इज नॉट अकाउंट, इट इज अ स्टेटमेंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट, बॅलन्स शीट. आता याच्यामध्ये रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट वर्क करतं. जसं की तुम्ही पार्टनरशिप फायनल अकाउंट सॉल्व केलं असेल तर त्याच्यामध्ये ट्रायल बॅलन्स ज्या प्रकारे वर्क करतं त्या प्रकारे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इथं वर्क करत असतं. पुढच्या कन्सेप्टकडे जाऊयात, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. पुढची जी कन्सेप्ट आपल्याला पाहिजे आहे ती रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. ओके, तर रीड करून घ्या रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटमध्ये काय सांगितलं आहे, पहा तुम्हाला समजतंय का. The day-to-day transactions of not-for-profit concerns are recorded in cash book and then they are posted to ledger accounts. म्हणजे काय सांगितलंय की डायरेक्टली रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट आपण प्रिपेअर करत नाही. पहिल्यांदा डे टू डे ट्रान्झॅक्शन्स जे आहेत ते रिसिप्ट अँड कॅश बुकमध्ये ट्रान्सफर करतो. कॅश बुकमध्ये जे जे आयटम आपण पोस्टिंग केलेले आहेत, जसे की सपोज आपल्याला त्याच्यामधून मिळालं होतं सबस्क्रिप्शन रिसीव्ह झाल्यानंतर डेबिट व्हॉट कम्स इन, कॅश कम्स इन. देअरफॉर कॅश अकाउंट डेबिट टू सबस्क्रिप्शन अकाउंट. म्हणजेच कॅश अकाउंटच्या डेबिट साईडला जाऊन आपण टू सबस्क्रिप्शन लिहिलं. परंतु हे जे सबस्क्रिप्शन अकाउंट आहे, कॅश अकाउंट इज अ रिअल अकाउंट, परंतु त्या रिअल अकाउंटमध्ये आपण जे सबस्क्रिप्शन लिहिलेले ते नॉमिनल अकाउंट आहेत. त्याप्रकारे ॲडव्हर्टाइजमेंट एक्सपेंडिचर पेड केला. ओके, ॲडव्हर्टाइजमेंट एक्सपेंडिचर असतील, वेगवेगळ्या फीज असतील, वेगवेगळे डोनेशन असतील, कुठे काहीतरी दिलं, प्राईज फंड डिस्ट्रीब्युशन असेल, या केसेसमधून कॅश जात असते तुमची. मग इथं जे काही पेमेंट तुम्ही करणार आहात हे पेमेंट केलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुमचे रिअल, नॉमिनल, पर्सनल ह्या वेगवेगळ्या प्रकारचे अकाउंट्स तुमचे कॅशबुकमध्ये येत असतात. तर त्या प्रत्येकाचं एक सेपरेट लेजर तयार करावं लागतं. जे काही कॅशबुकच्या आतमध्ये आपण रेकॉर्ड केलेले अकाउंट आहेत याचं सेपरेट अकाउंट, लेजर अकाउंट ओपन करावं लागतं. बॅलन्सेस तिकडं ट्रान्सफर करावे लागतात. मग कॅशबुक बनवलं होतं, प्रत्येकाचं सेपरेट लेजर अकाउंट बनवलं. मग इयर एंडला ॲट द एंड ऑफ द क्लोजर ऑफ अकाउंटिंग
पिरियड त्या टायमिंगला आपण कॅशबुक आणि हे बाकीचे बनवलेले अकाउंट्स क्लोज करतो आणि त्याच्यापासून आपण नवीन अकाउंट प्रिपेअर करतो रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. पहा पुन्हा काय सांगते, द डे टू डे ट्रान्झॅक्शन्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न्स आर रेकॉर्डेड इन कॅश बुक अँड देन दे आर पोस्टेड टू लेजर अकाउंट्स. At the end of financial period, the cash book and ledger accounts are balanced, and from these balances, receipts and payments account is prepared. Credit transactions are not recorded in the receipt and payment account. पहा, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटचं सगळ्यात मेन इम्पॉर्टंट फीचर जातं. क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स आपण रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटमध्ये रेकॉर्ड करत नाही, कारण रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट हे आपण प्रिपेअर करतो. कशावरून प्रिपेअर करतो तर कॅशबुकवरून प्रिपेअर करत असतो. कॅशबुकमध्ये आपण क्रेडिट ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करत नाही, म्हणून रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटमध्ये क्रेडिट ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड केलेले नसतात. पुढचं फीचर, ऑल रिसिप्ट शोन टू द डेबिट साईड ऑफ रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. का? रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज ड्रॉन फ्रॉम कॅश बुक. सो कॅश बुकला म्हणजे कॅशला कोणता रूल अप्लाइड होतो? रिअल अकाउंटचा रूल. रिअल अकाउंटचा रूल काय सांगतो? डेबिट व्हॉट कम्स इन. सो डेबिट व्हॉट कम्स इन, डेबिट व्हॉट कम्स इन, कॅश कम्स इन. ओके, सो देअरफॉर ऑल रिसिप्ट शोन टू द डेबिट साईड ऑफ रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. कारण आपण याला पाहिलं गेलं याच्या फीचर्समध्ये पाहणार आहोत. रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ समरी ऑफ कॅश ट्रान्झॅक्शन्स अँड बँक ट्रान्झॅक्शन. रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट जे आहे ते समरी आहे कशाचं? कॅश ट्रान्झॅक्शन आणि बँक ट्रान्झॅक्शन्स. ओके, इट इज अ सिमिलर टू कॅश बुक. रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ सिमिलर टू कॅश बुक आणि रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ डॅश डॅश अकाउंट, दॅट इज द रिअल अकाउंट. ओके, सो नेक्स्ट, all payments shown on credit side of receipt and payment account. Credit what goes out. डेबिटचा रूल समजला असेल रिअल अकाउंटचा, तर क्रेडिटचा रूल पण समजून येईल. क्रेडिट what goes out, कॅश goes out. जर पुढच्या पार्टकडे जसं की फीचर्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नमध्ये रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटचे फीचर्स पाहत आहोत आपण. पहिलं फीचर आहे द रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ रिअल अकाउंट. रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट इज अ समरी ऑफ कॅश अँड बँक ट्रान्झॅक्शन्स फॉर अ पर्टिक्युलर पिरियड. इट इन्क्लुड्स ऑल टाइप्स ऑफ रिसिप्ट्स अँड पेमेंट्स, दॅट इज रेव्हेन्यू अँड कॅपिटल. नेचर पाहिलं जात नाही, गेल्या वर्षाचे मिळालेत, चालू वर्षाचे मिळालेत का पुढच्या वर्षाचे मिळालेत, हे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटमध्ये नाही पाहिलं जात. चालू वर्षामध्ये मिळालेत ते कोणत्या वर्षाशी रिलेटेड मिळालेत ही केस इथं पाहिली जात नाही, या गोष्टीकडे इथं लक्ष दिलं जात नाही. म्हणूनच नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्नची अकाउंटिंग करताना आपल्याला सगळ्यात बारीक विचार करावा लागतो. कोणता विचार करावा लागतो? की जी स्पेसिफिक अमाऊंट आलेली आहे किंवा मिळायची आहे ती कोणत्या इयरशी पर्टेनिंग आहे. पर्टेनिंग आहे म्हणजे रिलेटेड आहे. ओके, पुढचा पॉइंट, इट इन्क्लुड्स ऑल रिसिप्ट्स अँड पेमेंट्स मेड ड्युरिंग द पर्टिक्युलर पिरियड, दॅट इज करंट इयर. करंट इयरमध्ये रेकॉर्ड केलं जातं. मग भले ते रिलेटेड पर्टेनिंग कोणत्या इयरशी असेल? प्रिव्हियस इयर, गेल्या वर्षाशी, करंट इयर, चालू वर्षाशी, नेक्स्ट इयर, पुढच्या वर्षाशी. ओके, पुढे, इन्कम रिसिवेबल अँड अमाऊंट पेएबल आर नॉट रेकॉर्डेड इन दिस अकाउंट. रिसिवेबल अँड पेएबल मीन्स स्टील आउटस्टँडिंग. स्टील आउटस्टँडिंग मीन्स क्रेडिट ट्रान्झॅक्शन. दॅट इज याच्या अगोदरच आपण पाहिलं होतं की क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स आर नॉट रेकॉर्डेड इन द रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट. सो नेक्स्ट फीचर इज इन्कम रिसिवेबल अँड अमाऊंट पेएबल इज नॉट रेकॉर्डेड or are not recorded in these accounts. So next point, this account is based to prepare final account of not for profit concern. Means in profit and loss account there is a trial balance of the base and additional information, and here receipt and payment account is a base for preparation of final accounts of not for profit concern, and also it has some adjustments. Okay, so next feature, this account shows opening and closing balances of cash and bank. This is the important point. ओके, हा बऱ्याच एक्झाममध्ये विचारले गेलेला क्वेश्चन आहे. डॅश डॅश अकाउंट हॅज ओपनिंग अँड क्लोजिंग बॅलन्सेस. मग त्याच्यामध्ये ऑप्शन तुम्हाला देतील रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट,
बॅलन्स शीट किंवा कॅपिटल अकाउंट या प्रकारे. कॅपिटल अकाउंट द्यायचे नाहीत कारण त्याला पण ओपनिंग आणि क्लोजिंग बॅलन्स असतो. आणि इथं कॅपिटल अकाउंट दिलं तर ते संबंधच नाही, कारण इथं कॅपिटल फंड अकाउंट तयार करत असतो, कॅपिटल अकाउंट नाही. म्हणजे काय सांगायचं यांना की फक्त रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटलाच ओपनिंग आणि क्लोजिंग बॅलन्सेस असतो. इन्कम अँड एक्सपेंडिचरला ओपनिंग बॅलन्स नसतो, त्याला क्लोजिंग बॅलन्स असतो. तो सरप्लस किंवा डेफिसिट आपण ठरवू शकतो. परंतु याला म्हणजे रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटला ओपनिंगही बॅलन्सेस असतो आणि क्लोजिंग बॅलन्स पण असतो. पुढच्या पॉईंटकडे जाऊयात आपण. टाईप्स ऑफ रिसिप्ट्स. रिसिप्टचे किती प्रकार आहेत? तर इथं समोर 2 बाण दिसत असतील तुम्हाला. पहिला प्रकार आहे कॅपिटल रिसिप्ट. कॅपिटल रिसिप्ट, all such receipts are non-recurring in nature and not forming a part of regular flow of income of a concern are known as capital receipt. हा रेड कलरमध्ये जो पार्ट दिसतोय तुम्हाला हे मेन पॉईंट आहे. दोन्हींमध्ये कंपॅरिझन तुम्हाला दिसून येईल. ऑल सच रिसिप्ट्स आर नॉन रिकरिंग इन नेचर. नॉन रिकरिंग, रिकरिंग मीन्स अगेन अँड अगेन, नॉन रिकरिंग मीन्स नॉट अगेन. ओके, इट हॅपनिंग फ्रॉम लॉंग पिरियड ऑफ टाइम. ही जी गोष्ट आहे बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच कालावधीनंतर काही वेळेस घडून येत असते. म्हणजे नॉन रिकरिंग, ही सारखी सारखी होत नाही. ही रिसिप्ट आपल्याला सारखे सारखे मिळत नाही. अँड नॉट फॉर्मिंग अ पार्ट ऑफ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. आणि याचा जो इन्कमचा सोर्स आहे हा रेग्युलर फ्लोमध्ये नसतो. कसा नसतो? रेग्युलर फॉर्ममध्ये नसतो. ओके, मग आपल्याला कॅपिटल रिसिप्ट कसं ठरवता येईल? नॉन रिकरिंग इन नेचर अँड नॉट फॉर्मिंग अ पार्ट ऑफ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. ओके, काय पाहिलं आपण? परत एकदा रिवाईज करा. रेड कलरचा पार्ट आपल्याला रीड करायचा. पहा, स्क्रीनवरती दिसेल तुम्हाला. पुन्हा एकदा आपण पुन्हा रीड करूयात पहिल्यापासून. ऑल सच रिसिप्ट्स आर नॉन रिकरिंग इन नेचर अँड नॉट फॉर्मिंग अ पार्ट ऑफ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम ऑफ अ कन्सर्न आर नोन ॲज कॅपिटल रिसिप्ट. याचे एक्झाम्पल घेऊयात. स्पेसिफिक डोनेशन फॉर बिल्डिंग, स्पोर्ट टुर्नामेंट्स, लायब्ररी, लाईफ मेंबरशिप फीज, सेल्स प्रोसेस ऑफ फिक्स्ड ॲसेट्स. आता मला एक सांगा, तुम्ही ॲसेट किती वेळेस विकू शकतात? सपोज तुमच्याकडे फर्निचर आहे, आज फर्निचर विकलं, संपूर्ण फर्निचर विकलं, त्याच्यातून कॅश आणली. उद्या तुम्ही फर्निचर विकू शकतात का? नाही. म्हणजे ही जी रिसिप्ट झालेली आहे ही तुम्हाला लॉंग पिरियड ऑफ टाईममधून झालेली आहे रिसिप्ट. जास्त करून हे जी कॅपिटल रिसिप्ट असते ही कॅपिटल रिसिप्ट बॅलन्स शीट लायबिलिटी साईडला आपण ट्रान्सफर करत असतो. लोनमधून पैसे येऊ शकतात किंवा कोणत्या अन्य कारणांसाठी, बिल्डिंग फंडसाठी पैसे येऊ शकतात. आता बिल्डिंग फंड हे कशा प्रकारे सर रिस्पॉन्सिबिलिटी झाली किंवा लायबिलिटी झाली? त्याने जो पैसा दिलेला आहे डोनरने, हा पैसा बिल्डिंग बांधण्यासाठी दिलेला आहे. त्याने आत्ता फंड दिलेला आहे. आज फंड दिला म्हणजे आपण उद्या लगेचच बिल्डिंग बांधू शकतो का? नाही. मग ज्यावेळेस त्या बिल्डिंगचं बांधकाम होईल त्यावेळेस आपल्याला या बिल्डिंग फंडमधून अमाऊंट घ्यावी लागेल. म्हणजे त्या डोनरनी आपल्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे की तुम्ही ह्यातून या पेमेंटमधून बिल्डिंग बांधा. त्यामुळे ती लायबिलिटी साईडला जाते, स्पेशल डोनेशन म्हणून. जेव्हा सेकंड पार्टकडे याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की हे जे कॅपिटल रिसिप्ट आहे हे बॅलन्स शीट लायबिलिटी साईडमध्ये जाणार. कुठे जाणार? बॅलन्स शीट लायबिलिटी साईड. जेव्हा सेकंड पॉईंटकडे, सेकंड पॉईंट कशाचा दिलेला आहे? रेव्हेन्यू रिसिप्ट. सेकंड टाईप कशाचा आहे? रेव्हेन्यू रिसिप्ट. आता इथं जो रेड कलरचा पार्ट होता कॅपिटल रिसिप्टमध्ये यालाच चेंज करायचं इकडे रेव्हेन्यू रिसिप्टमध्ये. करूया चेंज. ऑल सच रिसिप्ट्स विच आर रिकरिंग इन नेचर अँड रिप्रेझेंट्स रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम नॉट फॉर्मिंग अ पार्ट ऑफ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. ओके, कॅपिटल रिसिप्ट नॉट फॉर्मिंग अ पार्ट ऑफ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. रेव्हेन्यू रिसिप्ट रिप्रेझेंट्स रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम ऑफ कन्सर्न. म्हणजे काय सांगितलं? रिकरिंग इन नेचर, सारखं सारखं होतं. सॅलरी दर महिन्याला मिळत राहते. सेल केला असेल तुम्ही, सारखा मिळत राहतो. सबस्क्रिप्शन सारखं सारखं मिळत राहतं तुम्हाला. म्हणजे अगेन अँड अगेन होणारे जो काही पार्ट असतो याला तुम्ही रेव्हेन्यू रिसिप्ट म्हणत असतात. ओके, एक्झाम्पल सबस्क्रिप्शन्स, रेंट रिसिव्ड, इंटरेस्ट रिसिव्ड, लॉकर रेंट एटसेट्रा. तर हे होते टाईप्स ऑफ रिसिप्ट्स. जर हे प्रेझेंटेशन तुम्हाला खूप बऱ्यापैकी आवडलं असेल किंवा छान प्रकारे समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉन करायला प्रेस करायला विसरू नका. जर पुढच्या पार्टकडे आपण पुढे
आता हे रेव्हेन्यू रिसिप्ट्स पुढे जाणार इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट क्रेडिट साईड, क्रेडिट ऑल इन्कम अँड एक्सपेंडिचर, ओके सॉरी, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या क्रेडिट साईडला जाणार क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स, ओके त्या अकाउंटमध्ये पाहणार आहोत. पुढे दिले टाईप्स ऑफ पेमेंट्स. जसं आता पाहिलं आपण टाईप्स ऑफ रिसिप्ट, तसंच आता पाहणार आहोत टाईप्स ऑफ पेमेंट्स. टाईप्स ऑफ रिसिप्ट्स आपण पाहिले 2 प्रकारचे, परंतु टाईप्स ऑफ पेमेंट्स आपल्याला पाहिजे तर 3 प्रकारचे. तर 3 ॲरोज दिसत असतील तुम्हाला. फर्स्ट ॲरो कॅपिटल एक्सपेंडिचर. सो कॅपिटल एक्सपेंडिचर मीन्स नॉन रिकरिंग इन नेचर अँड बेनिफिट्स रिसिव्ड फॉर लॉंग पिरियड ऑफ टाईम. पहा कॅपिटल रिसिप्टमध्ये काय पाहिलं, नॉन रिकरिंग इन नेचर, सेम पार्ट. रेव्हेन्यू रिसिप्टमध्ये काय पाहिलं, रिकरिंग इन नेचर. कॅपिटल रिसिप्टमध्ये काय सांगितलं आपण, डू नॉट फॉर्मिंग अ रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. रेव्हेन्यू रिसिप्टमध्ये काय सांगितलं, रिप्रेझेंट्स द रेग्युलर फ्लो ऑफ इन्कम. ओके. आता त्याच प्रकारे टाईप्स ऑफ पेमेंट्स कॅपिटलमध्ये पण नॉन रिकरिंग इन नेचर, परंतु आता इथं त्याचा रिकरिंग नेचर झाल्यानंतर इन्कमचा पार्ट होतो का नाही हे नाही पाहायचं, ते रिसिप्टमध्ये पाहायचं. मग पेमेंटमध्ये काय पाहायचं, ते पेमेंट केल्यानंतर आपल्याला त्याचा बेनिफिट किती दिवसापर्यंत मिळतो हे आपल्याला याच्यातून समजून घ्यायचं. मग जो कॅपिटल एक्सपेंडिचर आहे तो एक्सपेंडिचर आपण करतो 1 टाईम, परंतु त्याचा बेनिफिट जो आहे ओव्हर ॲन इयर म्हणजे 1 वर्षापेक्षाही जास्त कालावधीसाठी, किती जास्त, मे बी 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, अशा प्रकारचे त्याचा पिरियड असू शकतो. मग कॅपिटल एक्सपेंडिचर कसं ओळखायचं, नॉन रिकरिंग इन नेचर अँड बेनिफिट रिसिव्ड फॉर लॉंग पिरियड ऑफ टाईम, दॅट इज मोर दॅन अ इयर, शोन ऑन बॅलन्स शीट ॲसेट साईड. याला कुठे दाखवणार कॅपिटल एक्सपेंडिचरला, बॅलन्स शीट ॲसेट साईड. पुढचा प्रकार आहे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये सेम रिकरिंग इन नेचर, जो रेड कलरचा पार्ट दिला आहे ना तेवढाच चेंज होणार त्याच्यामध्ये फक्त. ओके. रिकरिंग इन नेचर अँड बेनिफिट रिसिव्ड फॉर शॉर्ट पिरियड ऑफ टाईम, दॅट इज लेस दॅन अ इयर, 1 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी मिळतं. शोन ऑन बॅलन्स शीट ॲसेट साईड, नो इथं थोडीशी मिस्टेक झालेली आहे माझी. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर शोन ऑन इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट डेबिट साईड. ओके. So deferred revenue expenditure, it is actually revenue expenditure, such expenditure incurred for receiving benefits more than a year, example prepaid expenditure. Deferred revenue expenditure म्हणजे हा वेगळा प्रकार नाही आहे. मग काय, ॲक्च्युली हा रेव्हेन्यू एक्सपेंडिचरच आहे, पण रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये येत नाही. तुम्ही आता विचार करताल सर असं कसं काय सांगताय, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे परंतु रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये येत नाही, असं का. तर काय आहे याचा विषय की ह्याला आपण 1 वर्षापर्यंतच पेड करायचं असतं, परंतु याचा काही भाग पुढच्या अकाउंटिंग इयरमध्ये गेला, म्हणजे ते पुढच्या वर्षाशी रिलेटेड गेलं. त्याचा बेनिफिट आपण चालू वर्षामध्ये घेतला आहे का नाही, पुढच्या वर्षामध्ये मिळणार आहे. मग इथं मॅचिंग कन्सेप्ट आपली बसत नाही ना व्यवस्थित. मॅचिंग कन्सेप्ट काय सांगते, करंट इयर्स एक्सपेन्सेस मॅच्ड विथ करंट इयर्स इन्कम. ओके. गोईंग कन्सर्न कन्सेप्ट, ह्या वेगवेगळ्या कन्सेप्ट याच्यामध्ये आपण अप्लाइड करत असतो. मग हा जो पुढच्या वर्षी दिलेला पार्ट आहे याला आपण प्रीपेड म्हणतो. याला काय म्हणतो आपण, प्रीपेड. ओके. मग हा प्रीपेड एक्सपेंडिचर आपल्याला जेवढा प्रीपेड आहे तेवढा बॅलन्स शीट ॲसेटला पाठवायचा आणि जेवढा करंटचा आहे तेवढा इन्कम अँड एक्सपेंडिचरमध्ये एक्सपेंडिचर साईडला ट्रान्सफर करायचा. ओके. जाऊयात पुढच्या पार्टकडे. तर इथपर्यंतच आपण व्हिडिओ पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटबद्दल समजून घेणार आहोत. व्हिडिओ प्रेझेंटेड बाय S&G प्रोफेशनल अकॅडमी. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल व्यवस्थित तर सेकंड पार्टही आमचा येत आहे कमिंग सून, लवकरच उद्या किंवा म्हणजे 2 दिवसामध्येच पोस्ट झाल्यानंतर तुम्हाला पुढचा पार्ट पाहायला मिळेल. ओके. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मोर अपडेट पुढचे व्हिडिओ लेक्चर्स किंवा येणाऱ्या बोर्ड पेपर पॅटर्न, याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे बोर्ड पॅटर्न कशाप्रकारे तुम्हाला 12चा अकाउंटचा बुककीपिंग अँड अकाउंटन्सीचा पेपर हा बोर्डमध्ये विचारला जाऊ शकतो. नवीन सिलेबसवरती कोणत्या क्वेश्चनमध्ये कोणत्या टॉपिकवरती कोणत्या चॅप्टरवरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, मार्किंग कोणत्या चॅप्टरला आणि कोणत्या क्वेश्चनला किती प्रकारे आहे, हा याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे.
तुम्ही हवं तर चॅनलवरती जाऊन तुम्ही तिथं पाहू शकतात. सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला तिथं मिळून जातील. ओके, काळजी घ्या. बाय, थँक्स अ लॉट.